Hello students, now today we see some examples on the sequence. So see here, first example, show that limit n tends to infinity 1 plus 2 by n raised to n is equal to e square. We have to prove the limit of this sequence which is equal to e square. Now see here, solution, limit n tends to infinity 1 plus 2 by n raised to n, which we can write limit n tends to infinity 1 plus 2 by n raised to n by 2 raised to ब्रॅकेट स्क्वेअर. बघा 2 2 काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे, म्हणजे ॲज इट इज हीच टर्म मिळते, फक्त आपण काय केले, ॲडजस्टमेंट केली. लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 2 बाय n रेज टू n बाय 2 होल ब्रॅकेट स्क्वेअर विच इज इक्वल टू लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 1 अपॉन n बाय 2 रेज टू n ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, सॉरी, रेज टू n बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर. आता बघा इथे 2 बाय n ही जी टर्म आहे ती आपण कशी लिहू शकतो, 1 अपॉन n बाय 2, बरोबर. ही वरती गेली तर 2 बाय nच असणार आहे. सो वी राईट लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 1 अपॉन n बाय 2 रेज टू 1 n बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर विच इज इक्वल टू, नाव स्क्वेअर आहे दॅट मीन्स ह्या टर्मचा स्क्वेअर आहे, म्हणजे ही टर्म काय करायची, दोनदा मल्टिप्लाय करायची. ओके, 2 times we multiply this, we get limit n tends to infinity 1 plus 1 by n by 2 raised to n by 2 into 1 plus 1 by 2 raised to n by 2. ओके, ही टर्म तुम्हाला अशी मिळेल, बरोबर. नाव नो दॅट this sequence 1 plus n by 2 raised to n by 2 is a subsequence of this sequence 1 plus 1 by n raised to n. ओके, अँड बघा ही जी सिक्वेन्स आहे ही याची काय आहे, सबसिक्वेन्स आहे. या सिक्वेन्सची काय आहे, सबसिक्वेन्स आहे. आणि सबसिक्वेन्स आहे या सिक्वेन्सची, आणि ह्या सिक्वेन्सचं लिमिट काय आहे, ई आहे, बरोबर. आपण एक थेरम बघितलेला आहे की जर सिक्वेन्सचं लिमिट एक्स, सिक्वेन्स जर एक्सला कॉन्व्हर्ज होत असेल तर सबसिक्वेन्स एक्स एन के पण कुठे कॉन्व्हर्ज होते, एक्सला कॉन्व्हर्ज होते. इथे ही जी आहे ही 1 प्लस 1 बाय एनची काय आहे, सबसिक्वेन्स, आणि ही जी सिक्वेन्स ही ईला कॉन्व्हर्ज होते, म्हणजे ही पण सबसिक्वेन्स कशाला कॉन्व्हर्ज असणार आहे, ईला. सो लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 1 बाय 2 रेज टू n बाय 2 इज इक्वल टू ई. नाव आता काय घेतलं, सेपरेट लिमिट घेतलं दोघांचं, तर याचं लिमिट काय मिळेल, ई, आणि याचं लिमिट काय मिळेल, ई. सो लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 2 बाय n रेज टू n, बरोबर. ही टर्म म्हणजेच तुमची कुठली, 1 प्लस 2 बाय n रेज टू n. बघा हेच तुम्ही कसं लिहू शकतात, लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 2 बाय n रेज टू n विच इज इक्वल लिमिट n टेन्स टू 1 प्लस 1 अपॉन n बाय 2 इंटू लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 1 अपॉन n बाय 2. आता दोघांचं लिमिट काय असणार आहे, ई इंटू ई विच इज ई स्क्वेअर. सो लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 2 बाय n रेज टू n इज इक्वल टू ई इंटू ई विच इज ई स्क्वेअर. सो वी शो लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 प्लस 2 बाय n रेज टू n इज इक्वल टू ई स्क्वेअर. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल, सी हिअर. Show that limit n tends to infinity n raised to 1 by n is equal to 1. Now we have to prove limit of this sequence n raised to 1 by n is equal to 1. Now let we take xn is equal to n raised to 1 by 2 minus 1. बघा xn काय घेतला, n raised to 1 by 2 minus 1. Obviously xn is greater than 0 for n is equal to n greater than or is equal to 2. जर तुम्ही n ची व्हॅल्यू काय टाकली, 2 किंवा 2 पेक्षा जास्त टाकली, तर 2 जर टाकली तर काय होईल, 2 रेज टू 1 बाय 2 मायनस 1. ऑब्वियसली ही जी व्हॅल्यू ही काय असणार आहे, ग्रेटर दॅन 0. म्हणजे तुम्ही 2 3 4 काही पण पुट केलं तरी व्हॅल्यू काय असणार आहे, ऑलवेज ग्रेटर दॅन 0. सो फॉर ऑल n ग्रेटर दॅन ऑर इज इक्वल टू 2 xn इज ग्रेटर दॅन 0. Now we rewrite this term n raised to 1 by n is equal to minus 1 to this side which is plus 1. So 1 plus xn. So we get, we take here nth root. So we get n is equal to 1 plus xn raised to n. Okay, which is equal to, now we know the
Suppose this is a and this is b. So by the binomial theorem a plus b raised to n is equal to, बघा फर्स्ट टर्मचा आपण काय घेतो a raised to 0 n c 0 राईट. पहिली टर्म काय येईल एन सी 0 ए रेस टू 0 बी रेस टू काय असतो 1 प्लस एन सी 1 ए रेस टू 1 बी रेस टू एन राहील इथे आणि इथे एन मायनस 1 येते लक्षात. जे पहिल्या टर्मचा 0 पहिली टर्मचा पॉवर एक इन्क्रीज होत जाणार आहे आणि सेकंड टर्मची काय होते डिक्रीज होत जाते. ओके. सो आता इथे बघा किंवा तुम्ही हे ए प्लस बी रेस टू एन इज इक्वल टू कसं एन सी 0 ए रेस टू एन बी रेस टू 0 प्लस एन सी 1 ए रेस टू एन मायनस 1 बी रेस टू 1 राईट. बघा इथे ए ची व्हॅल्यू काय आहे 1, बी ची व्हॅल्यू काय आहे एक्स एन. ती पुट करा तुम्हाला हेच मिळणार आहे. सो 1 प्लस एन इंटू एक्स एन प्लस एन इंटू एन मायनस 1 एन सी 2 डिवाइड बाय काय असेल 2 फॅक्टोरियल एक्स एन स्क्वेअर प्लस अप टू डॉट डॉट प्लस एक्स एन. ह्याचं एक्सपान्शन केलं आहे तुम्हाला ही टर्म मिळाली. ओके बायनॉमियल एक्सपान्शन. सिन्स ईच टर्म ऑन आर एच एस इज पॉझिटिव्ह बरोबर. ही जी प्रत्येक टर्म ही काय पॉझिटिव्ह आहे कारण एक्स एन काय आहे विच इज ग्रेटर दॅन 0. सो ईच टर्म विल बी पॉझिटिव्ह and also LHS is greater than every term on RHS. बघा LHS जी आहे n हा काय आहे या प्रत्येक टर्मपेक्षा काय आहे ग्रेटर आहे. म्हणजे पहिली टर्म असो सेकंड टर्म असो थर्ड टर्म असो प्रत्येक टर्मपेक्षा n काय आहे ग्रेटर दॅन आहे कारण ओके ग्रेटर प्रत्येक टर्म म्हणजे थर्ड टर्म पण काय असणार आहे ग्रेटर असणार आहे. आपण इथे थर्ड टर्म घेतली दॅट मीन्स एन इज ग्रेटर दॅन एन इंटू एन मायनस 1 बाय 2 फॅक्टोरियल इंटू एक्स एन स्क्वेअर एन इज ग्रेटर दॅन 1. आता आपण हीच टर्म का घेतली आपल्या प्रूफसाठी आपण हीच टर्म कन्सिडर केली थर्ड टर्म एन इंटू एन मायनस 1 बाय 2 फॅक्टोरियल एक्स एन स्क्वेअर एन ग्रेटर दॅन 1 implies that here एक्स एन स्क्वेअर इज लेस दॅन 2 बाय एन मायनस 1. बघा एन एन काय होतं कॅन्सल होतं बरोबर. एक्स ही टर्म इकडे आणल्यानंतर काय होईल 2 फॅक्टोरियल 2 डिवाइड बाय एन मायनस 1. ही टर्म काय आणली इकडे आणली ह्या साईडला काय मिळेल एक्स एन स्क्वेअर इज लेस दॅन 2 बाय एन मायनस 1 एन इज ग्रेटर दॅन 1. नाव वी गेट 0 लेस दॅन एक्स एन. बघा एक्स एन काय आहे ग्रेटर दॅन 0 आहे. सो 0 less than xn that means xn is greater than 0. 0 less than xn and xn is less than इथे स्क्वेअर रूट घेतलं दोघंही साईडला काय मिळेल xn is less than root of 2 by n minus 1. So xn is less than root of 2 by n minus 1 n is greater than 1. That means if we take limit of both म्हणजे सगळीकडे आपण लिमिट अप्लाय केलं n tends to infinity 0 is equal to the limit n tends to infinity xn is equal to limit n tends to infinity root of 2 by n minus 1. सॉरी इथे लेस दॅन आहे लेस दॅन तर काय मिळणार आहे 0चं लिमिट 0च मिळेल. हे लिमिट n tends to infinity xn ॲज इट इज ठेवलं लेस दॅन बघा लिमिट n tends to infinity रूट 2 by n minus 1. एनची व्हॅल्यू जर तुम्ही इन्फिनिटी पुट केली तर 2 बाय इन्फिनिटी काय येणार आहे 0 म्हणजे याचं पण लिमिट काय येतो 0. मग 0 लेस दॅन लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी एक्स एन लेस दॅन 0 कधी असणार आहे जेव्हा लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी एक्स एन काय असेल 0. ओके दॅट मीन्स लिमिट एक्स एनचं लिमिट 0 होतं म्हणजेच कसलं लिमिट 0 होतं लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी एक्स एन मीन्स n रेस टू 1 बाय n मायनस 1. सो limit n tends to infinity n raised to 1 by n minus 1 is equal to 0 implies that limit n tends to infinity n raised to 1 by n is equal to 1 हा 1 इकडे आणला काय मिळाला तुम्हाला 1. so limit n tends to infinity n raised to 1 by n is equal to 1. we prove this. now next example. See here, prove that limit n tends to infinity a raised to n upon n factorial is equal to 0 for all a. We have to prove
limit of this sequence a raised to n by n factorial is equal to 0. Now we know the trichotomy law. So by the law of trichotomy we have either a काय असेल लेस दॅन 0 असेल, ग्रेटर दॅन 0 असेल किंवा इक्वल टू 0 असेल. इफ a लेस दॅन 0 अँड a इज ग्रेटर दॅन 0, जर a लेस दॅन 0 आहे आणि a ग्रेटर दॅन 0 म्हणजे a निगेटिव्ह आहे किंवा पॉझिटिव्ह असेल तर मॉड काय असतं ऑलवेज ग्रेटर दॅन 0. मग a निगेटिव्ह असो किंवा पॉझिटिव्ह, सो implies that mod a is greater than 0. Let an is equal to a raised to n upon n factorial. Now we take mod of an plus 1 upon an which is equal to, बघा an ची टर्म काय आहे तुमची ही, मग an plus 1 काय होईल, जिथे n आहे तिथे काय पुट करणार n plus 1. सो a raised to n plus 1 upon n plus 1 factorial divided by a raised to n upon n factorial which is equal to this term we get n factorial upon a raised to n. So a raised to n plus 1 we write this as a base same इंडायसेसचे ॲडिशन म्हणजे a raised to n into a. बघा दोघांची बेस सेम आहे, इंडायसेसचे ॲडिशन करा तुम्हाला हीच मिळेल a raised to n into a. आता n plus 1 फॅक्टोरियल तुम्ही कसं लिहिणार, 1 into 2 into 3 up to n into n minus 1 राईट. मग एवढी जर टर्म घेतली तर ही काय येतो n फॅक्टोरियल into n minus 1. So we write this as n factorial n plus 1 into n factorial a raised to n, a raised to n, a raised to n cancel, n factorial म्हणजे काय मिळाला, मॉड हा बाहेर मॉड आहे, मॉड a upon n plus 1. Now we take limit n tends to infinity an plus 1 upon an is equal to the limit n tends to infinity काय येईल, मॉड ऑफ n plus 1 ची व्हॅल्यू काय आली, मॉड a upon n plus 1. जर n इज इक्वल टू इन्फिनिटी पुट केला तर डिनॉमिनेटर इन्फिनिटी होईल, इन्फिनिटी झाला तर कुठे जाईल 0ला. सो लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी an plus 1 अपॉन an इज इक्वल टू 0 फॉर a इज, म्हणजे तुम्हाला आता आपण ह्या दोघं कंडिशनसाठी घेतलं फर्स्ट अँड सेकंड. आता कुठली राहिली a इज इक्वल टू 0, कारण ही बघा मॉड a ग्रेटर दॅन 0साठी बरोबर. आता काय राहिलं, फॉर a इज इक्वल टू 0, a इज इक्वल टू 0 असेल तर a रेस टू n अपॉन n फॅक्टोरियल काय मिळेल 0. बघा a ची व्हॅल्यू काय पुट केली 0 रेस टू n अपॉन n फॅक्टोरियल, a ची व्हॅल्यू 0 काय मिळणार आहे 0च मिळणार आहे. सो लिमिट n टेंड्स टू a n अपॉन n फॅक्टोरियल इज इक्वल टू काय मिळेल 0. ओके, नाउ वी प्रूव्ह दिस example. So here we stop. In next video we see the unit 3. Okay, here we stop. Thank you.